महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या 160व्या वर्धापन दिनानिमित्त अभिवादन यात्रा उद्या दुपारी 2 वाजता रेणुकास्वरूप शाळेतून निघणार आहे. या यात्रेचे उद्घाटन 2 वाजता रेणुकास्वरूपच्या मैदानावर मुक्ता टिळक यांच्या हस्ते होणार असून 2 ते 4 या वेळात ही यात्रा पार पडणार असल्याची माहिती रेणुकास्वरूप प्रशालेच्या मुख्याध्यापिका पूजा जोग आणि माजी विद्यार्थिनी संघाच्या कार्यवाह निवेदिता मेहेंदळे यांनी दिली. शाळा हे विद्येचं माहेरघर असतं, पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि पुण्यातली ख्यातनाम शाळा म्हणजे मुलींची रेणुकास्वरूप प्रशाला. या शाळेच्या संस्थेचा 160वा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्तानं अभिवादन यात्रा सुरू करण्यात येणार आहे. त्या अभिवादन यात्रेविषयी आपण त्यांच्या रेणुकास्वरूपच्या मुख्याध्यापिका आणि त्यांच्या शिक्षिका यांच्याकडून जाणून घेऊयात. तुमचं दिनमानच्या मंचावर हार्दिक स्वागत. मला तुम्हाला विचारायचं आहे की अभिवादन यात्रा ही जी संकल्पना आहे ती काय आहे, त्याविषयी काय सांगाल? ही संस्था जी आहे ही बरोबर 160 वर्षापूर्वी याची स्थापना झाली आणि ही संस्था जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी, जास्तीत जास्त विद्यार्थी याला जोडले जावेत या उद्देशाने ही अभिवादन यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आत्ताच्या शाळांमधले विद्यार्थी आणि काही पथकं सहभागी होणार आहेत, त्याच्यातच संस्थेचे पदाधिकारी पण असणार आहेत. अच्छा, या अभिवादन यात्रेचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे आणि किती मान्यवर येणार आहेत, त्याविषयी काय सांगाल? अभिवादन यात्रा ही महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी जी वासुदेव बळवंत फडके भावे आणि इंदापूरकर यांनी 160 वर्षापूर्वी स्थापन केली, त्याचा उद्या वर्धापन दिन असल्यामुळे आणि ते 161व्या वर्षात पदार्पण करते, तर त्याचं उद्घाटन हे आपल्या रेणुकास्वरूप शाळेमधून उद्या माननीय महापौर मुक्ताताई टिळक यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. त्याच्याबरोबर संस्थेच्या ज्या शाखा आहेत त्या शाखांमधले विद्यार्थी, त्यांची काही पथकं ही टिळक रस्त्यावरून, बाजीराव रस्त्यावरून, लक्ष्मी रस्त्यावरून, अलका टॉकीज मार्गे पुन्हा संस्थेचं जे मुख्य कार्यालय आहे भावे स्कूलमध्ये त्या ठिकाणी त्याचा समारोप होणार आहे. आणि ही अशी भव्य दिव्य अशी यात्रा आहे आणि या संस्थेच्या अनेक शाखांमधून अनेक विद्यार्थी या पुण्यनगरींनी तयार केलेले आहेत, तर हे सगळ्या पुण्यालाही कळावं त्याच्यासाठीचा हा एक आमचा छोटासा अभिवादन यात्रा हा संकल्प आहे. आणि मॅडम, मला तुम्हाला विचारायचं आहे की 2500 तुमचे विद्यार्थी यामध्ये सहभागी होणार आहेत, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल की काय भावना आहेत तुमच्या मुख्याध्यापिका म्हणून? निश्चितच माझ्यासाठी ही अभिमानाची बाब आहे आणि या निमित्ताने एरवी आम्ही स्वतंत्रपणे काम करत असतो, पण एकत्र आल्यावर काय होऊ शकतं याचं एक हे उदाहरण असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांचं एकत्रीकरण असेल. आणि ही जी अभिवादन यात्रा आहे ही अत्यंत तुम्हाला सगळ्यांना शिस्तबद्ध रीतीने बघायला मिळेल, अदरवाईज इतर यात्रा आपल्याला माहिती आहेत. आणि याची पूर्ण व्यवस्था संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या मदतीने या सर्व शाळांनी केलेली आहे आणि मला असं वाटतं की विद्यार्थ्यांची एवढी मोठी अभिवादन यात्रा ही मी तरी पाहिलेली नाही आहे आजपर्यंत. आणि 160 वर्ष पूर्ण होत आहेत यानिमित्ताने संस्थेने हा खूप चांगला उपक्रम घेतला आहे. शाळा आपल्याला खूप काही शिकवून जाते, पण ज्या संस्थेनी शाळेचं बीज पेरलेलं असतं ती संस्था देखील महत्त्वाची असते. तर उद्या सगळेजणं ह्या अभिवादन यात्रेमध्ये सहभागी व्हा असं पुणेकरांना दिनमानच्या मंचावरून आम्ही आवाहन करत आहोत. कॅमेरामन मुकुंद कदम यांच्यासह तन्मयी मेंदळे, दिनमान न्यूज, पुणे.